नमस्कार, स्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण ब्रेड मसाल्याची रेसिपी बघणार आहोत। तर आता ब्रेड मसाला करायला घेऊया। 1 चमचा तेल टाकलेला आहे। हे 5 ब्रेड स्लाइसेसचे पीसेस आहेत। मोठे मोठे तुकडे करून ठेवलेत आपण। ब्रेड स्लाइसेस थोडे रोस्ट करून घेऊया। ब्रेड चांगले रोस्ट झालेत, काढून घेऊया। 1 चमचा तेल टाकलेला आहे। त्यात अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट चांगली परतवून घेऊया। 1 कांदा बारीक चिरलेला, थोडासा मीठ, कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया। कांदा थोडा लालसर झालेला आहे। 1 शिमला मिरची घालूया, बारीक चिरलेली। चांगलं फ्राय करून घेऊया। कांदा आणि शिमला मिरची सॉफ्ट झालेली आहे। आता यात 2 टोमॅटोची पेस्ट घालूया। आपण 2 मोठे टोमॅटो घेतले, त्याची पेस्ट करून घेतली आहे, पाणी न घालता। आता टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करून घेऊया। टोमॅटोचं सर्व पाणी गेलं आहे आणि टोमॅटो छान फ्राय झालेले आहेत। आता यात आपण आपले मसाले घालूया। लाल मिरची पावडर पाऊण चमचा, थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, थोडीशी हळद। मसाले फ्राय करून घेऊया। मसाले छान फ्राय झाले आहेत आणि तेल सोडायला लागलं आहे। आता यात रोस्ट केलेले ब्रेड स्लाइसेस घालूया। मीठ थोडंसं, सुरुवातीला पण आपण थोडं मीठ घातलेलं। सगळं एकत्र परतून घेऊया आता। सगळं एकत्र मिक्स झालेलं आहे आणि ब्रेडला पण मसाला छान कोट झालेला आहे। 1 मिनिट परतून घेऊया। 1 मिनिट झालेला आहे आणि आता ब्रेड मसाला रेडी आहे। गॅस बंद करूया। आपला ब्रेड मसाला रेडी आहे। करायला खूप सोपा असला तरी चवीला खूप सुंदर लागतं। तर अशा प्रकारे तुम्हीही हा ब्रेड मसाला करून बघा आणि मला कळवा कसा होतो ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।